मित्रांनो, हा जो काही मी ट्रॅक्टर चालवतोय याचा तुम्हाला आवाज येणार नाही, कारण की हा चार्जिंग ट्रॅक्टर आहे। आता साधारणपणे तुम्ही बघू शकता हा मी स्वतः चालवत आहे। तर ह्या ट्रॅक्टरचे जे काही फीचर आहे मित्रांनो, आताच भारतामधील पहिला बॅटरीवर चालणारा ट्रॅक्टर आहे। चार्जिंग करून साधारणपणे 2 तासात चार्जिंग करायचं, 4 तासात आपल्या शेतात चालवायचा हा 4x4 ट्रॅक्टर आहे। याची जी काही लिफ्टिंग कॅपॅसिटी मित्रांनो ही 720 एवढी लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे। आणि हा मोन्ट्रा इलेक्ट्रिक कंपनीचा हा E27 हे मॉडेल लॉन्च झालेलं आहे। ट्रॅक्टर कसा वाटला मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा।